नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण तोंडलीची भाजी बनवूया। इथे बघा, स्वच्छ धुवून आपण तोंडली घेतलेली आहे आणि 2 बटाटे घेतलेले आहे। आपण ह्याला कापून घेऊया। हे बघा, असं पुढचं टोक थोडंसं कापायचं आहे आणि असं मधून चिरायचं आहे आणि याच्या उभ्या चीर करायच्या आहेत अशा बारीक, आणि लगेच आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे। ह्याला थोडासा चिकट असतो। हे बघा, या प्रकारे आपल्याला कापायचं आहे आणि लगेच पाण्यामध्ये सोडायचं आहे। आणखीन एक दाखवते। दोन्ही बाजूनी असं आपल्याला कापायचं आहे आणि उभ्या फोडी करायच्या आहेत। हे बघा, या प्रकारे आपण कापून घेऊया। सर्व तोंडली आपण कापून घेतलेली आहे। आता बटाटा पण या प्रकारे आपण कापून घेऊया। ह्याला अगोदर सोलून घेऊया। हे बघा, छान आपण बटाटा सोललेला आहे। आता आपण याला 2 भाग करूया। या प्रकारे बारीक स्लाइस करून घेऊया। हे बघा, असं मधून कापायचं आपल्याला। या प्रकारे आपण बटाट्याच्या फोडी करून घेऊया उभ्या। आपली कढई गरम झाली। आपण 1 मोठा चमचा तेल टाकूया। आपण इथे मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलाय, तो टाकूया। छान परतून घेऊया। थोडासा आपल्याला लालसर कांदा करून घ्यायचा आहे। आपला कांदा लालसर झालेला आहे। आपण त्यामध्ये बारीक चिरलेली तोंडली आणि बटाटा टाकून घेऊया। छान परतवून घेऊया। आता यावरती आपण 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया। आपली 2 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडूया। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। दीड चमचा मालवणी मसाला टाकूया। पाव चमचा हळद टाकूया। पाव चमचा गरम मसाला टाकूया आणि छान परतून घेऊया। अगदी भाजी झटपट होते आणि छान लागते। या पद्धतीने तुम्ही करून बघा। तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आता आपण ह्यावरती झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम स्लो करून भाजी आपण शिजवून घेऊया। आपण झाकण उघडूया, चेक करूया आपली भाजी शिजली आहे का।
बघा छान आपली भाजी शिजलेली आहे। आपण यामध्ये थोडंसं खोबरं टाकून घेऊया। कोथिंबीर टाकूया, छान मिक्स करूया। हे बघा छान आपली भाजी झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया। आजची आपली रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका। रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत बाय बाय।